कपच्या कन्क्लुजन पार्टच्या व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आपण कप सिरीज मध्ये हा लास्ट व्हिडिओ आहे. कन्क्लुजन मध्ये कपचा रिमेनिंग ज्या गोष्टी राहिलेत पेशंट्स मध्ये पाहण्याच्या त्या आहेत. ॲस्कल्टेशन करणं आवश्यक आहे आपल्याला. त्याच्यानंतर एक्सरे फाइंडिंग, चेस्ट एक्सरे आणि साइड अफेक्शन्स. साइड अफेक्शन्स कुठल्या बाजूचं झालेलं आहे हे पण बघणं गरजेचं आहे. तर कप सिरीजचा हा लास्ट व्हिडिओ आहे, शेवटपर्यंत पहा. आपला त्यातला पहिला पॉइंट आहे ॲस्कल्टेशन. ॲस्कल्टेशन्स मध्ये आपण काय बघणार आहे बघा. ॲस्कल्टेशन्स मध्ये आहे बीजिंग, विसलिंग, रॅटलिंग आणि डिक्रीज एअर एंट्री. बीजिंग म्हणजे काय आहे तर हे सुई सुई आवाज येतो. मराठीमध्ये आपण काय म्हणतो, सुई सुई आवाज, असा आवाज येतो. आणि विसलिंग म्हणजे शिट्टी मारल्यासारखा आवाज येतो. शिट्टी मारल्यासारखा जर आवाज येत असेल तर त्याला आपण विसलिंग म्हणजे असा आवाज येतो तर त्याला म्हणायचं विसलिंग. आणि बीजिंग मध्ये सुई सुई आवाज येतो. रॅटलिंग मध्ये ऑलरेडी मी सांगितलं की ज्या वेळेस पाणी जास्त झालेलं असतं आणि तुम्ही जर तांदूळ शिजायला ठेवले असतील किंवा तशा पद्धतीचा आवाज येतो, शेवटी पाण्यामधून बुडबुडी येतात ना त्याच्यामध्ये रॅटल्स, डेथ रॅटल्स असा आपल्यामध्ये शब्द आहे. डेथ रॅटल्स म्हणजे गास्पिंग मध्ये पेशंट असतो ना त्यावेळेस अशा पद्धतीचा आवाज यायला लागतो. तर हे सगळं आहे डेथ रॅटल्स. विसलिंग मध्ये ऑलरेडी इन्स्पिरेशन आणि एक्सपिरेशन मध्ये दोन्ही पण वेळेस श्वास उच्छ्वास घेताना ह्या आवाज येतात. विजिंग मध्ये आपल्याला दिसतं की विजिंग मध्ये काय आवाज येतो आपल्याला, सुई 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 आवाज येतो. त्याच्यानंतर पुढचा पार्ट बघायचा कुठला, डिक्रीज एअर एंट्री. कुठल्या बाजूला आहे, राईट अप्पर आहे, राईट लोअर आहे, लेफ्ट अप्पर आहे किंवा लेफ्ट लोअर आहे. सोपा आहे पण या गोष्टी ॲस्कल्टेशन्स मध्ये पाहायच्या आहेत. ते तो आपण ज्यावेळेस पेशंटला लावतो त्यावेळेसच लक्षात ठेवायचं की आपल्याला या गोष्टी रेकॉर्ड करायच्यात आणि या गोष्टीवर आपल्याला लक्ष ठेवायचं. त्यातलं काय मिळते का पहा, त्या पद्धतीनं आपल्याला ते उपयोगाला येणार आहे. या सगळ्याचे रुब्रिक्स रेपर्टरी मध्ये उपलब्ध आहेत. नेक्स्ट पॉइंट आहे एक्सरे फाइंडिंग. एक्सरे फाइंडिंग मध्ये आपण काय बघणार, एक्सरे फाइंडिंग मध्ये बघणार की डिफरंट टाइप्स ऑफ द डिसीज ऑलरेडी डायग्नोस होऊन आपल्याकडे मिळालेले असतात. आपल्याला जे डिसीज असतात त्याचं डायग्नोसिस रेडिओलॉजिस्ट आपल्याला करून देतात. त्याच्यामुळे आपल्याला ही काय आवश्यकता लागत नाही, ऑलरेडी ते डायग्नोस होऊन आलेले असतात. नसेल तर आपल्याला स्वतःला पण एक्सरे वाचायला येतो, पण आपल्याला ऑलरेडी आता डिफरंट स्पेशालिस्ट उपलब्ध आहेत. त्या पद्धतीनं आपल्याला डायग्नोस होऊन आलेला असतो. त्याच्यामध्ये ब्रॉन्कोनिमोनिया, ब्रॉन्कायटिस, प्लुरल इफ्युजन, ट्युबरक्युलोसिस, एम्फायझिमा, फ्रॅक्चर रिब आहे का, असे वेगवेगळे भरपूर याच्यापेक्षा पण जास्त फाइंडिंग्स सीए पासून सीए लंग आहे. ते भरपूर फाइंडिंग्स आपल्याला एक्सरे मध्ये मिळू शकतात. आणि हे एक्सरे मधला जो आहे पार्ट हा केस टेकिंग मध्ये ऑलरेडी डॉक्टर हानेमांनी सांगितले की चौथा पॉइंट म्हणजे लॅबोरेटरी फाइंडिंग्स. लॅबोरेटरी फाइंडिंग्स हा एक केस टेकिंग मधला सोर्स आहे आणि तो सोर्स आपण इथं वापरायचा आहे. तो सोर्स विसरून जायचा नाहीये. तो सोर्स पण महत्वाचा आहे. तो एक्सरे फाइंडिंग मध्ये आपल्याला काय बघायचं आहे, ते डिफरंट टाइप्स जे आहेत ते बघायचे आहेत. आणि त्याच्याबरोबरच अफेक्शन्स जे आहे ते कुठल्या बाजूला आहे जास्त, राईट साईडला अफेक्शन आहे का लेफ्ट साईडला अफेक्शन आहे का राईट टू लेफ्ट शिफ्ट झालेलं आहे का लेफ्ट टू राईट शिफ्ट झालेलं आहे. हे का बघायचं आहे तर याचे रेपर्टरी मध्ये रुब्रिक्स आहेत. रुब्रिक्स आहेत म्हणजेच आपल्याला औषध आहेत. औषधं काढण्यासाठीच हा सगळा अट्टाच आहे. आपली केस टेकिंग असू दे किंवा आपला कोर्स असू दे सगळा अख्खा मेडिकल फील्डचा, हे कशासाठी करायचं आहे तर त्या पेशंटला एक साधं औषध द्यायचं आहे ज्याच्यातनं तो बरा होईल. एवढाच साधा उद्देश त्या गोष्टीत आहे. हेच हायस्ट एम आहे याच्यातला. तर हे करण्यासाठी या सगळ्या गोष्टी, त्यातला हा चौथा भाग आहे तो लॅबोरेटरी फाइंडिंग. हा आपण कपच्या पेशंट मध्ये पण कव्हर केला. मला वाटतं हे तुम्हाला समजलं असेल. नेक्स्ट गोष्ट आहे, आता हे आपण काय करू, कन्क्लुजन मध्ये येऊया की बाबा एक याच्यामध्ये आपण काय काय बघितलं हे आपण पाहूया. तर कप मध्ये काय काय बघायचं, पेशंट मध्ये टाईप बघायचा आहे. त्याच्यानंतर पेन्स होतात का कप मध्ये, कुठं आहेत, लॅरिंग्सला आहेत, चेस्टला आहेत, या सगळ्या गोष्टीचा मी तुम्हाला डिटेल्स मध्ये मागच्या जे सिरीजचे व्हिडिओ आहेत कपचे त्याच्यामध्ये सांगितलेले. त्याच्यानंतर एक्सपेक्टोरेशन्स पाहायचं आहे. त्याच्यानंतर कॉजेस काय आहेत का, खोकल्याचे काही कारण आहेत का, त्याच्यानंतर कॉन्कॉमिटंट सिम्पटम्स आहेत का त्याच्याबरोबरचे, ॲग्रिवेशन्स आहेत त्याच्या मॉड्युलिटीज बघायच्या, ॲमेलोरेशन मॉड्युलिटी पाहायची. त्यानंतर एक्झामिनेशन्स मध्ये आपल्याला बघायचं आहे टंग,
त्यानंतर यू ला बघायचं आहे, त्यानंतर ऍस्कल्टेशन्स करायचं आहे. आत्ताच इतक्यात मी तुम्हाला सांगितले ऍस्कल्टेशन मध्ये कुठल्या गोष्टी पाहिजेत. त्याच्यानंतर साईड अफेक्शन्स, राईट साईड आहे का लेफ्ट साईड आहे, सगळ्या गोष्टी नोंद करायच्या आणि एक्सरे चेस्टचे जे फाइंडिंग्स आहेत ते सगळे नोंद करायचे. या सगळ्या नोंदी तुम्ही घेतल्यानंतर कपच्या पेशंट्स मध्ये तुम्हाला ऍड काय करायचं आहे, थर्स्ट, थर्मल्स, मेंटल्स आणि PQRS. थर्मल्स मध्ये तुम्हाला पेशंट हॉट आहे, चिली आहे, टुवर्ड्स हॉट आहे, टुवर्ड्स चिली आहे. म्हणजे एकंदरीत सिंपल क्वेश्चन्स विचारायचे, जास्त कन्फ्युजन क्लिनिक्स मध्ये करायचं नाही. बऱ्याच वेळा आपल्याला असं लक्षात येतं की पेशंटला आपण क्वेश्चन जर विचारला तर पेशंट म्हणतो मला काय नाही अडचण, काय नाही हे पण चालतं मला ते पण चालतं, काय मला त्याच्या लक्षात येत नाही असं पेशंट. त्यावेळेस आपण कन्फ्युज नाही व्हायचं. दुसरा काही क्वेश्चन्स जे आपल्याला विचारायचे की बाबा तुम्हाला फॅनची आवश्यकता असते का, उन्हाळा सहन होतो का, पांघरायला तुम्ही घेता का, प्रत्येक वेळेस विचारा. पहिल्या क्वेश्चन्स मध्ये जर क्लिअरिटी मिळाली तर पुढचे क्वेश्चन्स आपल्याला आवश्यकता लागत नाही. पण तो थर्मली चिली आहे का हॉट आहे हे आपल्याला तोपर्यंत माहित होणं आवश्यक आहे. ते औषध आपल्याला देण्यासाठी उपयोगाला येते. दुसरं आहे थर्स्ट मध्ये फक्त थर्स्टी आहे का थर्स्टलेस आहे एवढंच बघायचं. बाकी थर्स्ट फॉर स्मॉल क्वांटिटी वगैरे असेल समजा PQRS तर पेशंट स्वतःहून सांगतो. फार क्वेश्चनिंग करून त्याची उत्तरं घ्यायची नाही. बोर्डिंग हाऊसेंना ऑलरेडी हे त्याच्या थेरapeutic पॉकेट बुक या पुस्तकामध्ये त्यांनी सांगितले बोर्डिंग हाऊसेंनी की बाबा अंडर द प्रेशर ऑफ क्वेश्चनिंग जे पण तुम्ही केस टेकिंग करता आणि जे लक्षणं रेकॉर्ड करता ते तुम्हाला फक्त केस मध्ये कन्फ्युज करण्यासाठी मदत करतात, औषध काढण्यासाठी नाही. क्लिअर कट स्टँड आउट केसेस ऑलरेडी चांगली असतात, परंतु तुम्ही अनावश्यक प्रेशर ऑफ क्वेश्चनिंग करून पेशंट कडनं जो डाटा नंतर घेता तो तुम्हाला केस मध्ये कन्फ्युज करतो. असं डॉक्टर बोर्डिंग हाऊस यांनी थेरapeutic पॉकेट बुकच्या इंट्रोडक्शन मध्ये सांगितलं. त्याच्यामुळे सिंपल सांगितलं त्यांनी की बाबा जे ठिकाणी क्लिअर मिळालेले आहेत त्यावेळेस तुम्ही जास्त खोलात जायची आवश्यकता नाही. त्याच्यानंतर मेंटल्स, मेंटल्स मध्ये काय घ्यायचं आहे, मेंटल्स मध्ये कमीत कमी एक ऍडजेक्टिव्ह तुम्ही रुब्रिक्स घ्यायला पाहिजे. प्रत्येक केस मध्ये एक ऍडजेक्टिव्ह रुब्रिक्स असायला पाहिजे. ठरवून घेऊ नका, प्रत्येक पेशंटचं एखादं का होईना ऍडजेक्टिव्ह या शब्दाचा अर्थ कळाला का, विशेषण म्हणजे त्या व्यक्तीचं विशेषता असतेच. मग ते माइल्डनेस, डॉमिनंट, प्रत्येकाचा काय ना काय विशेष असतो. एक असा असू शकत नाही की त्या व्यक्तीची काहीच विशेषता नाही. निदान आपल्याला एक विशेषता तर मिळू शकते. अगदीच त्या मेंटल रुब्रिक्स मध्ये फार जायचंय असं सध्या आपल्याला जायचं नाही. आपण मी तुम्हाला सांगितलं याच्यामध्ये मेंटल रुब्रिकचे खूप डिटेल्स मी ऑलरेडी परस्युइंगचे व्हिडिओ टाकलेले आहेत, अजून पण टाकणार आहे सगळ्या रुब्रिकचे. परंतु सध्या इथं एवढं जरी घेतलं, एक सिंगल रुब्रिक जरी तुम्ही करेक्ट घेतला ऍडजेक्टिव्ह तर सफिशियंट आहे. त्याच्यानंतर याच्याशिवाय जर PQRS सिम्पटम्स एखादा काही मिळत असेल केसमध्ये तर तो तुम्ही रेकॉर्ड करा, ते तुम्हाला उपयोगाला येईल. PQRS सिम्पटम्स म्हणजे याच्याशिवाय काही वेगळंच काहीतरी पेशंटने सांगितलेलं आहे पण ते उपयोगाचं आहे. तर हे सगळं एकत्र जर तुम्ही केलं तर कपच्या पेशंटमध्ये तुम्हाला जे उत्तर येणार आहे ते आहे इंडिकेटेड रेमेडी फॉर द केस ऑफ डिसीज. इंडिकेटेड रेमेडी म्हणजे जी आत्ताच्या घडीला उपयोगाचं औषध आहे ते समोर येणार आणि तो ग्रुप जो येणार तो सगळा तुम्हाला त्याच्यातनं तुम्हाला फायनल रेमेडी द्यायची आहे. त्याच्याबरोबर त्याचे डोस, पोटेन्सी. आपल्या नेक्स्ट लेक्चर मध्ये आपण डोस आणि पोटेन्सी हा जो टॉपिक आहे मोस्ट कन्फ्युजिंग टॉपिक आहे होमिओपॅथी मध्ये, तर त्याच्यावर पण मी माझं माझं जे काय लेक्चर्स आहेत मला समजलेली गोष्टी आहेत त्या मी पुढच्या लेक्चर्स मध्ये कव्हर करणार आहे. तर मला वाटतं कप पेशंट्स मध्ये तुमच्या लक्षात आलं असेल की आपल्याला काय घ्यायचंय आणि कशा पद्धतीने प्रोसीड व्हायचंय आणि सिंपल वे न औषधं काढायची. एक लक्षात ठेवा, हाणेमांडण होमिओपॅथी सिंपल, पहिलं ऑलरेडी जे सायन्स त्यांच्या वेळेस उपलब्ध होतं त्याच्यामध्ये त्यांना काही निगेटिव्हिटी होते आणि ते कॉम्प्लिकेटेड नको म्हणूनच सिंपल गोष्ट काढली. त्याच्यामुळे हे कॉम्प्लिकेटेड असू शकत नाही. होमिओपॅथी कधी पण सिंपलच राहणार आहे. साधा सरळ तुम्ही उपयोग करा, त्याचा वापर करा, ते तुम्हाला सहज औषध निघून देणार आहे. त्याच्यामुळे फार काहीतरी वेगळं करायचा प्रयत्न करायची आवश्यकता नाही. अनावश्यक कन्फ्युजन करून लोकांना अडचणीत आणायचं आणि वेगवेगळ्या मेथड्स फॉलो करायला लावायचे आणि हे काही नाही. हानेमांना असं सांगितलेलं नाही, जर सिंपल वे न सांगितलं त्या पद्धतीने जावा, तुम्हाला इंडिकेटेड मेडिसिन मिळेल. मोस्ट ऑफ द टाइम इंडिकेटेड मेडिसिन तुम्हाला सहज सोप्या पद्धतीने गेल्यानंतर लगेचच उपलब्ध होते.
कफ या सिरीजचा उद्देशच तो होता की मला सांगायचं होतं की बाबा कसा सिंपल एखादी केस पण एखाद्या कुठल्या पण आजाराच्या पद्धतीचे प्रकृतीचे जे केसेस आहेत ते आपली पॅथी जी आहे ती कशी आहे प्रकृती चिकित्सा आहे आपली प्रकृती चिकित्सा आहे त्यामुळे आपण प्रकृती चिकित्सेमध्ये कशा पद्धतीने जाऊ शकतो आणि त्याच्यासाठी त्या पेशंटला औषध कसं काढू शकतो हे दाखवण्याचा उद्देश तर मला वाटतं हे सगळे तुम्हाला समजले असतील आणि एक काम करा आता कुणालाही उपडीमध्ये आलं की खोकू द्यायचं नाही खोकू द्यायचं नाही समजलं ना मराठीमध्ये आपल्या म्हणलं जातं खोकू नाही द्यायचं काय त्याला खोकूच दिलं नाही मी आपल्या खोकल्याच्या पेशंटला आपण नाही खोकू द्यायचं आता का तर आपल्याला सगळे मेथड माहित आहेत की कशा खोकल्याचं पेशंट आपल्याला त्याची माहिती घ्यायची आणि औषध काढायचं मला वाटतं तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा शेअर करा आणि सबस्क्राईब करा ज्यांनी नवीन आहे चॅनल त्यांनी सबस्क्राईब करा बेल आयकॉनला प्रेस करा म्हणजे नवीन व्हिडिओ ज्यावेळेस येतील त्यावेळेस तुम्हाला नोटिफिकेशन मिळेल थँक्यू